महागणपतये नमः। दक्षिणास्य समारंभा शंकराचार्य मध्यमा अस्मदाचार्य पर्यंता स्मर्या गुरु परंपरा। श्रुति स्मृति पुराणानाम् आलयं करुणाम् नमामि भगवत्पादं शंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणम्। सूत्रभाष्यकृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः। ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः। परिज्ञानाश्रम श्री गुरु शंकर परिज्ञानाश्रम शंकर सद्गुरु केशव वामन कृष्ण पांडुरंग आनंद परिज्ञान गुरु सद्यो जात शंकर सद्गुरु गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ओम सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ओम शांति शांति शांति। जय जय रघुवीर समर्थ। गणेश शारदा चैव सद्गुरु सज्जनस्तथा आराध्य दैवतं गुह्यं सर्वं मे रघुनंदन। गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वरू सर्व हि माझा रघुवीरू सद्गुरु रूपे मला वाटते अंतरित्वा वसावे तुझ्या दास बोधासी त्वा बोधवावे अपत्यापरी पाववी प्रेम ग्रासा महाराजया सद्गुरु रामदासा महाराजया सद्गुरु रामदासा ये सद्गुरु राया कीर्तनी गे सद्गुरु राया ये सद्गुरु राया कीर्तनी ये सद्गुरु राया। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। जानकी जीवन स्मरण जय जय राम। महारुद्र हनुमान की जय। जय जय रघुवीर समर्थ। समर्थ सद्गुरु भगवान श्रीधर स्वामी महाराज की जय। ओम नमो भगवते श्रीधराय नमः। ओम नमो भगवते विठ्ठलाय नमः। जय जय रघुवीर समर्थ। श्रोतेजन हो, आम्ही म्हणता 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 आता इथल्यावर येऊन पावली तरी ते आमगल शंक काही फिटना ती आणि सद्गुरू सांगचे काही राबना. आता श्रोता वक्त्याचे हजाने कायम मग ते म्हणारी आमकांची रिप्रेझेंट करतात श्रोत म्हणून आणि त्याची क्वेरीज घालून हे करत असतात आणि आमची खातीर असताना मनाचे श्लोक सुद्धा बरयले. घडिये घडी ते सांगतात की देवाला नाव घ्या की देवाला नाव घ्या कल्याक तर नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी अशी त्यांनी 10 ओव्या त्या एक लाईनीचेर बरयल्या. पण कोणाक त्यांनी मदत केली देवाने रामाने. आता गेलपंता आम्ही अहिल्य गेल काणी पळयली. सती अहिल्या
आणि देवान कशी सोडयले बंदी हाका रावणाक मारून कशी सोडयले बाकी देवाक आता ते म्हणतात ती राम म्हळ्यार राम मात्र न्हू महा महा हे राम तत्व जे असं ते विष्णू तत्व जे असं विष्णू अनेक अवतार घेतले कृष्ण जन्मांताने कल केले तये द्रौपदी कारणे लाग वेगे त्वरे धावला सर्व सांडून मागे कळी लागी झाला असे बौद्ध मौनी नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी जय जय रघुवीर समर्थ श्रोते हो सांगा द्रौपदी काणी सगळ्यांना होत द्रौपदी वस्त्र हरणाची काणी लांछन ते आमगल धर्माचे लांछन बायलांक हो नमुनो तिका पाप तिगल्या हांजे दिवसांत आशिल्ली ती तसले वेळारी तीक एक वस्त्राचेर आशिल्ली तिक धरधरी केसां धोर न्हू त्या दुशासनाने ताण न्हू हांताळी खंय सभेत हाळी राजसभेत सगळे लोक बसल्या ती म्हळ्यार तिगले कुळाची कोणे ना ती पण सगळे घरचे लोक ती कुलवधू पुत्रवधू तिघं बांबूण पांचय बसले 5 बांबूण गुरु आणि हे कुलगुरु भीष्माचार्य स्वतः इतले सगळे असताना तिघं माय बसल्या ती गांधारी स्वतः बसल्या स्वतः सती म्हणून घेतल पतिव्रत म्हणून घेतली आणि असले हांतू त्या दुःशासनाने तिक धरधरी ताण हाडे आमकां ती काणी गोतस कृष्णाने तिका नंतर सगळे वस्त्र प्रोव्हाइड केले सगळं केले जाल्यार तिने कृष्णाक विचारले देवा तू इतलं मगल छळ जातना पहिले पळयत राबलवे खंय आशिल्ल तू खंय वचूलेल खंय तर तो म्हणाला हांव तुज लागीं आशिल्लो अरे तर मागीर तुवें गंमत पळयत राबलो म्हण विचारले त्यावेळेस ताणें म्हळें खंय पळोवंक लागले कले म्हळ्यार तूं म्हाका आपयली इत्याक तो सर तुगलो विश्वासू नातेवाईकांचेर आशिल्लो नाती गोती पुराय मगल 5 बांबूण आशिल्ले ते सगळेपणी करतले मगले संबंधीत पुराय जाण आसती तांकां हो अन्याय सहन जायना ते कोणेपणी मध्ये पडटली जाल्यार थोडे निर्बल आशिल्ले म्हळ्यार ते कले करूंक जायनाशिल्ले तांकां म्हानतार आशिल्ले तांकले हे उर्मट चेडवा मुखार कसले करूंक जायनाशिल्ले थोडे हतबल आशिल्ले हतबल म्हळ्यार खले कळ नासलें आनी ते म्हळ्यार एक कल म्हणटात व्यसना पायले सुद्धा घालेले त्या हाने कोणे धर्मरायाने इतलं व्हड धर्मराय खंय आणि द्यूत खेळच्या तू बायलेक कोणे लायतात कोणाक तिक विचार लायले कोणाक पहिले घोर अन्याय इतलं सगळं आसून सुद्दाही तिगल विश्वासू तीन भीमाला पळयले तीन अर्जुनाला पळयले ज्यांना इतले पण जिंकून तिका तान्ने खरे म्हळ्यार हाडले ताजेर मस्त प्रीत आशिल्ली तिका ताक पळयले सगळ्यांक पळयले आणि तरी सुद्दाही कोणेय तिक मदत करनी म्हणा पडता ताण हाण तिका हे तिगल कापड मेकोल ती विवस्त्र करचो प्रयत्न केलो तावळ सुद्दाही तिकने अशी त्या वेळा सुद्धा तिका कृष्णा कृष्णा म्हणटाली पण निर्यांचेर अशी घट्ट हात धरलेलं त्या बायलांगल बल न्ही तो इतकं जोरान ताणटा की तिगेलो हात सुटलो सुटचे भितरी ते दोन्ही हात सोड दिले आणि हे हरे कृष्णा यो रे धावन यो रे म्हणजे आपयले त्यावेळेस ते कल्ले कृष्ण कल्ले हें जावन येनी सुदर्शन चक्र घेवन येनी कोणाके मार दितले जाल्यार तो वस्त्र रुपान आयलो आणि उदंड वस्त्र पुरयली ताण ताण तो दुःशासन थकलो जाल्यार तिगल आशिल्ली तर साडी गर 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 फिरली मंडळी तशी आमगेल वस्त्र शी रिप्रेझेंट अस आमकां दिसता आमगेल कश्टा वेळार कल्ल्याक देव धांवन या ना आमकां तरी एक हें आसता मगल इतल जाण म्हाका नातेवाईक आसता ती म्हाका कल्ल्याक मदत करना मस्त जाणांगेर अशी कंप्लेंट्स असतात यंगस्टर सांगत सुद्दां आवय बापूस म्हणटार जाल्यार ती तांची कितें कांय जायना हतबल आसत निर्बल आसत आणि घरची मनुष्य त्रास दित असती अन्याय करत असत ताळ कोणेपणी सोडोंक का म्हणून हक्क सांगले आवसूक सांगले बापूक सांगले तुम्ही मग आवय बापूस कले या ना ती येवचे शक्य ना ते करू शक्य ना ती असले वेळारी कोण करचे
कोण मदत करतल खंयचे प्रसंग आणतो आमगेल आत्ता काळान सुद्धा हे कलियुगांत असले प्रसंग मस्त पण येतात स्त्रियांचेर मस्त अन्याय जातात तावळी ते कृष्णाक जागी कोण हे हरे कृष्णा यो रे मग मदत करी म्हण आपण का तो हंगाच असता भिस्तरीच असता आणि तो येऊन सगळे नमुन्याने अशी मदत करता की त्या तिघल डोळ्यांतून तेज आणि उल्लोंचांतला आत्मविश्वास पळून सगळे बाकीचे नित्राण जातात कल्ले करू शकनात आणि तिघल अन्याय राखता अशी स्वतःची जागृत जाऊ का द्रौपदीवरी आणि तीन ते कृष्णा कापून का कृष्ण बहिणी त्याने पाप तागल एक पण बॉट कापले काही आणि थोडे रगत येऊनच्या लागले तर त्याने ही कापले कोणाक आमगेल्या रुक्मिणी कापले रुक्मिणी पण मल रगत येता ती म्हणाले ती हांगा ती चिन दिसता काही नाटकी बांधूक झालं त्या राजवाड्यान तू मस्त पट्टा कापड मस्त सती चिंदी कळता नडकी चिंदी मे तो मनोवेगान वचू शकता हिगल दरबारांत आयला द्रौपदी कल झाले येऊ पण रगत टपकता तिने कल केले बरी भरजरी साडी निशिली तीन ताज पदरूच कापलं अटरकन आणि ताका पट्टी बांधली त्या हा जे ऋण त्या तितकी धाग्यांचे ऋण त्याने असंख्य सारे पुरवतो त्याने त्या फेडच्या प्रयत्न केलं तरी त्या ऋणांत त्या देवाला सुटकना भक्तागल ऋणान जशी देव भक्ताभिमानी असं हा की तो भक्तागल ऋणी झाला आमक कशी देवागल ऋण दिसत की देवान आमच्या खातीर इतकं केल्लें म्हणून आम्ही तांगल पूज करता पण आम्ही ते ऋण मानना पण तोच आमगेल्यान ताणें देवान तोच कळप देव भक्तागल ऋण मानता भक्तागल अभिमानी असता आणि त्याने आपय भितरी त्या ऋणाचे असंख्य हाजेर तो दिवन पावता अशी कितकी ठिकाणी असत की देव भक्ताभिमानी असत ते सावता माळ्याने एक म्हणता तो पाप खंय पंढरपूर आणि खंय वचनाशिल्लो तागल पंढरी म्हळ्यार हीच आपणागल मळ होची पंढरी म्हणतो थंयची गाड्डेच असतालो कल एकटे करतालो गहू पिकयले भोव चड भोव गमट गहू तयार जाल्लो कणगे भोन गहू आशिल्ले घरान आणि तसले वेळारी 2-3 वर्स पाऊस पडनासन अवर्षण जालें त्यावेळेस तान्ने देवागल हे नव्हे तर देवाल जनताय तांतूय देव असं पण तान पुरे लुटून काडले पुरे वांटून काडले घरांत आशिल्लें म्हणजे सगळं दिवन काडलें त्यावेळी बाकीचे लोक म्हणाले कसले हाका व्यवहार कळना आता बरसभर हक्कल खातलो आणि खरे तशी पाळलेली घर आणतले खाऊच्या ना त्यामुळे कल करचे कल बेगी पिकतल ते लाव्या म्हणून तरी भोपळ्या बी असले रे कोणची तर भोपळ्या बी हांडिल्या भोपळ्या बी हांडिल्या त्या खंच गोतस की म्हणे अशी जाळकूट लोक असतात की कडू भोपळ्याच्या बी हांडिल असं म्हणाला ते त्यांनी त्यो पेरलं आणि हे हळहळ भोपळे लागले त्या वेलीक हळहळ आहे आणि पटकन भोपळे लागले त्यात कडू भाजी खात बळसो म्हणून म्हणाल पळल्यारी ती बायलेन पाप पळसता तो भोपळं हाणून तो कापल्यार पळयल्यारी गव भायर पळतात दुसरे कसले नाशिल्ले भोपळे नाश भितर पुऱ्या गवूच गव आशिल्ले तान म्हळें पळय कशी भगवंता काळजी हा कडू भोपळ्या बियाचे फळ आणतानो गहू भायर पड एक बीज देवाक दिल्यारी सृष्टीक दिल्यारी अनंत हस्ते करुणा कराने देता किती घेशील 2 कराने 2 हाताने मी कितले घेवे दो तशी तो पुरयता आणि त्यावर सगळे लोक चाट झाले तशी देव हा भक्ताभिमानी असं आणि तो अंकल केले लाग वेगे मला देख धावून येतो त्वरे धावला सर्व सांडून मागे त्याच्या मागशी व्याप मस्त असती तरी तो धावून आलो कडे आत कलियुगान कल झाले भयंकर झगडे वाद हे ते आणि कास्ट हे स्पृश्य अस्पृश्य असले मस्त झाले मस्त जायना पडे देवाने बौद्ध अवतार घेतला आणि बुद्ध जास्ती उरले नाशिलो मौन धारण करून एखादी कलेकरी पण त्याने मौन राबून सगळे साधन करून त्याने मिळेले आत्मज्ञान करून घेतले आणि कडे त्याक कळले की शांतता जावंक आम्ही पण शांत जावंक समाजान शांत जावंक शकना तर आम्ही पण शांतपणान
कळल्या मला ताक सगळं कळताले समोर कळले मी ते तो अस्वस्थ नाशील केन्नाय तशी तो बौद्ध मौनी तो कलियुगान तयार झाला आणि ताण सगळ्याक शांतीच वरदान दिलें. आणि जे जे डाऊन ट्रॉडन अशी की सगळ्यांक शूद्र म्हणून हे करताले त्यांनी सगळ्यांक त्याने आपले केले आणि सांगले येया की बौद्ध धर्म स्थापन केला तो हिंदूची राहील. बौद्ध धर्म आणि हिंदुत्व म्हणाकले विंगड नाही आमक दिसता ह्यो बौद्ध वय म्हण जाल्यार तो हागलो सिद्धार्थ रायाल पूत सगळं सोड वचून तो अशी संन्यास झालो आणि शांततेचा आविष्कार त्या जगात दिसलो. हं? मौन व्रत कळी लागी झाला असे बौद्ध मौनी आणि दुसरं कोण कलियुगांतू देवांकल अवतार घेतला पांडुरंगाल अवतार. पांडुरंगाल अवतार घेऊन आपण कुठतरी हात घेऊन समप्रभ म्हणाले ते प्रपंच इतकी ठाईची आमक बुडोच्या शकता मात्या वयर ते चोड कळना जायना म्हणून ते दाखवून चाक तो विटेचेर बॅलन्स करता उबरला. विटेचेर बॅलन्स केल्याक तरी प्रपंच आणि परमार्थ ह्या दोन विटा ताजेर बॅलन्स करून जो राबता संसारी ताका संसारही बरो जाता आणि परमार्थही बरो जाता हें ताण शिकयलें. आणि तागल राज्यात वारकरी पंथान पंढरीनाथाने एक हें केलें की कोणेय यावं की तांकां देवळान प्रवेश आशिल्लो आणि ते अशी पांयाक हात लावन ताका चाचपून पांय पडटात पुरे भक्त लोक आणि सगळ्यात एकमेका निगतीला घाई रे तशी सगळ्यांक राम राम म्हणते माऊली माऊली सगळ्यांक माऊली पळयतात ज्ञानेश्वर माऊली. आणि ही ज्ञानेश्वर माऊली आणि ते संत त्यावेळेचे कसे शिले देवानेच अवतार घेतला. हं? एक ही झाली कान्होपात्रा वेश्या एक नामा शिंपी सांगता माळी हं? आणि कोण कोण चोखा महार एकनाथ ब्राह्मण समर्थ रामदास स्वामी ब्राह्मण आणि हो तरी कोण आमगल संत तुकाराम तो तरी शूद्र धोरण ब्राह्मण त्या कशी वच्चे हे त्याने तागल आयुष्यात वागून वागून शिकले. आणि त्या पांडुरंगाने तांगल अवतार घेतलं आणि गंमत पडायचे तांक वैसून दिले आणि आपण राबलं पंढरीन कुर्टार हात घेऊन तसं तो देव कलियुगातलो 10 अवतार म्हणून नव अवतार बौद्ध जशी असं तशी परमेश्वराला अवतार विठ्ठल लागलं त्याने हरिहराचे ऐक्य केले. हर आणि हरी म्हळ्यार सोना हो कोण सेना नावी आशिलो नंतर हो सोन्नारू तो एक सोन्नार आशिलो तो तरी शैव आपण हागल विठ्ठलाल पूज करना म्हणून बशिलो तर तान्य वचन आपण ताक चमत्कार दाखवून तान सांगले की हरी आणि हर आपणच पण हे सगळे एक तत्व जे साध्य केले ते कल खातीर साध्य तरी तो भक्तांवर अभिमान आसा. तो भोळ्यान गेलो भोळानाथ म्हळ्यार तो नाथ भोळ नाही तो भोळ लोकांक गेलो जाल्यार भक्तांगल अभिमानी आसा. तांगल नाथ तो कोणाक कोणे ना तांगल नाथ जाल्यार कल कोरका आमी ताक आपोवंक आपयना जाल्यार द्रौपदी बर जाता. मस्त हे जायना पडे कडे कसले जायना म्हणा पडे मी हात वयर करता तोपर्यंत ना हांवच पळयतली हांव मगल रक्षण करतले हांव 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 करता मेरी गट्टी दोनदा बरती नाही जाल्यार केन्ना जायना साध्य जायना म्हणना पडे हात वयर केले आणि कृष्ण आयलो ताणे वस्त्र पुरयली. तशी नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी तये द्रौपदी कारणे लागवे गे त्वरे धावला सर्व सांडूनि मागे. कळी लागी झाला असे बौद्ध मौनी नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. अथांग सगळीकडे तो निराकार निर्गुण परब्रह्म सगुण रूप घेऊन आहे. आमगेल खंयचे हे चल्ल्या सगुण भजन करता की ना करता हा जे श्रोत आणि वक्त्यांत वाद चल्ले होय की नाही. वक्त सांगता वय बा सगुणा पूज करता म्हाका अनुभव आयला त्याने तू करी हांव तुका सांगता गुरु म्हणून सांगता तू करी पळय तुका अनुभव येतलो. तरी ते शेवटी ते सगळं पटलेलं वर दिसले ताका तरी तो म्हणालो मागीर हांवें सांगले
समर्थांनी सांगले, या कारणे रघुनाथ भजन. हा, त्यांनी पहिले सांगले, आपण आहे 2 दिवसाचा आणि देव बहुत काळांचा, आपण थोडे ओळखीचा, देवासी त्रैलोक्य जाणे. त्या देवागल पूज कोरकाची कल्ल्याक सांगता, ताक जरी कितकी लाखो वर्षानंतर तागल सुद्धा विलीनत्व असतले परब्रह्मात. पण तो कितलं होडवड आम्ही खंय एकच आम्ही. हा, आणि ताक कितलं पॉवर त्या परब्रह्मान दिले. या कारणे रघुनाथ भजन, त्यासी मानिती बहुत जन. ब्रह्मादिक आधी करून राम भजनी तत्पर. ब्रह्म सुद्धा रामतत्वाचे भजन करतात. रामतत्वाचे आणि कले रामतत्वाचे त्यांनी राम हृदय म्हणून असं ते ईश्वर आणि पार्वतीक राम हृदय सांगल्या. आणि कोण कोणाक सांगल्या गोतस की सीतेने, सीतामाईने हनुमंताक सांगल्या की ती माया, सीत माया रामागली. आपण माय असं हे सगळं केलेलं ते आपण केल्या रामान कल्ले करणे. तो कश्य अविचल आहे तरी के तो सगुण जाऊन येऊन समर्थ म्हणतात की आपण आता मदत केली, आपण आता पायावर बसून जप दिलं, आपण आता गाईड केले, पावलो पावली गाईड केले, कळवे. तरी पण आम्ही कल करता ती मी करता आहे, हावच करता, हाव करतलो ह्या भावनेने आम्ही भगवंत हातान मेळे सुद्धा गमावून बसतात. कळलं नाही झाल्या रे, ईश्वरूच करतल असं तूच करता आणि करविता. हा, कोण अरे आम्ही साधे तुम सांगताव हांतू तो फायपर उद्दावचेस त्यावळी सकाळी पुढे किती वेळ येतात त्या म्युन्सिपाल्टी उद्दाक तो टाकी भरून दवरतात. पंप लायतात तिथे वैरी तेरा उमाळेर थंय सुद्धा पावतात उद्दाक. झाल्या रे नारळा झाड हा, आणि थंय सुद्धा ते मशीन होऊन लायले उद्दा आशिलकडे, आणि त्या मशीनान उद्दा वैर पावयले. झाल्या रे त्या नारळा भितर जे उद्दा असं त्या मशीन दिसत की कोण दिता, नारळात पाणी देवाची करणी म्हणून म्हणतात. तशी तो करणी नाही देव करते काय तर तागल आम्ही ऋणी असता तो प्रति एकांक सगुण रूपाने येऊन सुद्धा पावता. आणि आम्ही तागल कल्पना आम्ही कशी करतात की त्या रूपात आम्ही आपयतात आणि त्या रूपात तो येतात. तरी के आता हांग कल झाले देहास लागली उपासना, आपण विवेके उरेना. समर्थांता कल हे केले की देह सगुणाची उपासने तू गुंतलेलं दवरच, मला पूज करची, सगळं करचे, स्तोत्र म्हणची, मंत्र म्हणचे पुरे. हा, आणि विवेकाने हे हाव करणार मगल देह करतस हाव तांच्या परे अस. आणि माका हे परमेश्वरा, हे श्रीरामा, मग तुगल तत्वांत एक जाऊचे म्हणून हा तुगल पूज करतस. त्यामुळे माका मग एक करून द्या आणि मग धूर दवर नका, धूर दवर नका म्हणून अगले हे करूये द. तरी अशी ही सत्पुरुषागल जीवनांतू भितर बाहेर ही अवस्था असतात. मला कशी की देह असार अशी तर की आमका तो वापरच्या दिला नाही, तर तो वापरणू त्याचा उपयोग करूनच आम्ही भगवंतागल भजन पूजन हा कोरका आणि मुखार वचका आणि त्याच्या त्या मूर्तीची भितर वचका मनाने आणि स्वस्वरूपाचे अनुसंधान वरका. हा, संतांनी हे केले आणि म्हणून त्यांना आत्मज्ञान झाले. अशी जी कल्याणातील निर्गुण निराकारक स्वच्छ कुणी कशी उद्दा भरल्यारी भयंकर उद्दा भरलेली उवार येऊन तर बोटी घालका लागल्यावर मार्केटात आहे वच कल्ले पुढे वाहन लागतं ना. त्या वाहन म्हणावी परमेश्वराला सगुण रूप, ते सगुण रूप खंचे घेऊच्या शकता, खंचे घेऊच्या शकता म्हणजे खातीर तो नाम रूपा नाही, नामस्मरणात आलं. नाम घे तरी हा म्हणता मग नाम घ्यायच्या वेळ नाम, नाम घ्या या वेळ नाही ती वेळ तू होऊ नये, हर क्षणाचा साक्षी तू ही जाण तू घेऊ नये. मग डोळ्यामुखार कोण असतात तर राम आणि तागल नाम. काम करिता घाम आला राम तू होऊ नये, नेत्र थकले गात्र थकले नेत्र मिटले आराम तू घेऊ नये, सुखद शब्दे शरीर फुलले रोमांच तू होऊ नये, दुःख अग्नी हृदय जाळी अश्रूपे विधवये, गर्व झाला निचरण्या अपमान तू होऊ नये, अपमान झाला खंत वाटे धीर तू घेऊ नये. अपमान करच्या मस्त जण असतात
जाल्यार सहन करतले आमी मात आसतात. मस्त पण सहन जायना. मनाक खंत दिसता. अयो कल्ल्याक हांव कले डोर मॅट असवे. हांव कल पंचिंग बॅग असवे. कल्ल्याक वाय पीपल आर इन्सल्टिंग मी. हो प्रश्न येता मनांतून. जाल्यार ते आमकां तशें करनात. आमकां प्रॅक्टीस जावंका. आमकां आत्मज्ञान जावचें म्हळ्यार खेळ न्हय. खेळ नाही तो. मुखार निर्गुण परमात्म्याला ज्ञान जावंका जाल्यार सगळं अहंकार वचता. आणि गर्व झाला विचरण्या तो गर्व वच खातीर अपमान तू होऊ नये देवा. हा जाल्यार जर मस्त अपमान जालो आणि खंत वाटे जिवाक बेजार जालो तरी धीर तू घेऊ नये. दुःख अग्नी हृदय जाळी अश्रू रूपे विझवये. गर्व झाला निचरण्या अपमान तू होऊ नये. अपमान झाला खंत वाटे धीर तू घेऊ नये. आणि खै खै देवा तू कल करू शकना. हा मज खातीर तू नाम रूप जाऊन यो. हा तू खंचे सगुण रूप घेऊन शकता. तशी मगल रामा तू मगल रम रमांत रम रम रमांत रमतलो तो राम. तो राम आज प्रत्यक्ष अनुभव येता. राम उबरता राम नाम घेतना ऐकून चक तुमक तसं मुगा मोळे आज फाळी पितृपक्षातले अमास म्हणून मुगा मोळे आंबट करूया मुगाक मोळे अडेले कशी उद्दाचे अशी कशी आडवे तिडवे असं तो मोळ अशी राखता उदा पिंचाक राम उबरता तांत तो राम असता. तर सगळ्यांत त्या रामागल सगुण रूप सुद्धा आम्ही पळोवंका आणि त्या सगुणात सुद्धा पूज करता. प्रत्येक एकल्यांत राम असो हे आमकां केन्ना कळता. आम्ही रामागल मूर्तीच पूज करतात. आम्ही सतत राम नाम घेतात. राम नामाचे शब्द जे असतात ते सगुण तांतू रामाल वर्ण नसता. रामागल भजन म्हणतात. हा आणि कल करतात ती जेथे पाहे तेथे राघवाचे ठाण करी चाप बाण शोभत असे. तशी ते सगुण पूजा कर ना पडे तांतू चमका तांतू था निर्गुणावरची वाट मिळता. ते वाहन मिळता आणि ते वाहन ती माया ती सीता माई ती आमका रामाला ते राम तत्वाला ते होऊन पावयता. तशी ते भोग आमटे एक हे आणि शेवटी ह्या गेल्ले हातू त्यांनी दिल्या की मिथ्या स्वप्न सकळ मिथ्या होऊन जाते. हे राम भजने कळो येते. राम भजन केल्यारी आमगल मनाची अवस्था बदलता आणि बरी जाता आणि आमक विवेक सुचता. खंच सार खंच असार हे कळता. तिगलवारी आम्ही नाती गोती म्हणून हिने केलं नाही. द्रौपदीन कल केले नाती गोती नाती ती नाती आणि नाती गोती म्हणजे गोत्यात आणतात ती नाती गोती. ही नातीची आमका गोत्यात हाडतात म्हळ्यार हान तू कष्टात घालतात. तस नाती गोत्यांचे विश्वास दवरचे सोड न्हू. आमगेल जो खरो नात्याच हा मगल राम मगल कृष्ण मगल ईश्वर मगल देव मगल सद्गुरु ताका मी शरण वचका तरी येईल. त्यांनी सांगले सकळ मिथ्या होऊन जाते. हे राम भजने कळो येते. दृश्य ज्ञानियांचे निमते स्वप्न जैसे मिथ्या स्वप्न विवंचना तैसी सृष्टीची रचना. दृश्य मिथ्या साधुजना कळो आले. दृश्य मिथ्यस हे साधुजना केन्ना कळले ज्यांना त्या मायेने ताजेर उपकार केले. मायेनेची ताका राम तत्वाला कोण पावयले. मायेन अनुग्रह केल्याशिवाय कल्ले जायना. माया आता नवरात्री येता पर दोन नवरात्री म्हणा कल्ले देवी गल खंची रूप ती शक्ती शक्ती पंचकृत्या काही पंचकृत्या 5 नंबऱ्या कृती म्हणा कले सृष्टी स्थिती विनाश. सृष्टी म्हणा सृष्टी तयार करची तिगल आणता न्हू तिने देवागल परमात्म्यागल परब्रह्मा सान्निध्यात राखून त्यागल इच्छेप्रमाणे सृष्टी निर्माण केली. हा सृष्टी स्थिती तरी स्थितीचे पालन केले. तांतू नाना नमुन्या स्थित्यंतर केली. गोमटाय हाळी रसत हाळी सगळं केले आणि जे गरज असतात विनाश सुद्धा केलं. सृष्टी स्थिती आणि लय हे तिघ 3 कार्य ताजे नंतर यात ते अध्यात्मा दृष्टीने आमक कल जाय. हें जाल्यार प्रेयस आमक जाय श्रेयस. श्रेयस आमकंचेता निग्रह आणि अनुग्रह. निग्रह म्हणा कल्ले ती आमगल परीक्षा घेता. तसला भयंकर कष्ट येतात
कष्ट येतात मग यो बा नाका म्हणून दिसतात सगळं सोंड देऊन बसतात पण नाक ते नाम आहे नका ते पूजा आहे नका ते वाचन आहे नका कल उपयोग म्हणून अशी दिसतात जाल्यार जर तिचे ठाम विश्वास असतो त्यावेळेला आम्ही हक्क मस्क मारतात ऑफिसांतून साहेबाकडे त्यापेक्षा तिघल जर हे केले या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः जर म्हणले की मातृरूपच ती चरडा सोडलीत वय तर ते निग्रह निग्रह म्हळ्यार एक नमुन्याचे कल म्हणतात ती ब्लॅक होल शे खड्ड्या पडेल वर जाता तिथलं कष्ट येतात झालं तिका देवी तू सांभाळी मग रामाला होऊन पावय गल एकच इच्छेवरल्या कल्ले नाक मका तू मगल आवस हा तू मका मेन उगम आल्या काय घेऊन तर तूच पण हे केल्यारी कड्डे ते निग्रहांत आम्ही पास झाल्यारी आमका आमचेर जो अनुग्रह जात नाही तो अमृत वर्षाव जाता आणि ती आमकां होऊन सोडयता ते हांतू श्रेयस हांतू हे इतकें सगळं त्यांनी सांगले मिथ्या स्वप्न विवंचना जे आम्ही करतात पळय ते मिथ्या असं दृश्य ज्ञानाची या मते स्वप्न जैसे स्वप्नावरेसे तो समर्थ सांगतात की ते शिष्याक बाळा हे दृश्यच पळय हे आमकां गोत्तस हे स्वप्न असं तू म्हाका बिलीव करी तर मिथ्या स्वप्न विवंचना तैसी सृष्टीची रचना दृश्य मिथ्या साधूजना पळो आले जे संत सज्जन असत नाही त्यांना कळता माया आली रे आली देवाधिकार नाही नडली ते परी साधू संतांना सोडून गेली माया कुठे तरी हरली ती हरली साधू संताला येऊन ती हल कल्ले चल ना कल्यामुळे त्यांनी एक पंत आत्मज्ञान मिळेल की त्यांना बरोबर कळता ती नाची जामका लागता एक रूप जामका लागता तरी आता इतकं सांगून ते पटले श्रोत्याक पटले तरी पण पाप तर सामान्य मनुष्यागल मनात कलकल प्रश्न येतात तो म्हणता आक्षेप झाला श्रोतयासी हांग ताका मनात शंका येईल माय मिथ्या तर के सगुणा उपासन करता ओगे आम्ही करतात करया जाल्यार इतकी मिथ्या आशिल्ली ती आमकां दिसता कल्याक ती दिसशील मी ती आमकां अडथळे येता नव्या प्रोग्रेसान देव अशी कला करना तो तागल्याच्या रूपांत आमकां दर्शन दिवची कला जायना मिथ्या तरी का दिसते आमासी याचे उत्तर पुढिले समासी बोलिले असे श्रीराम आणि आताच समास 8व दशक 6व 6th देव शोधनांत त्याचे नाव असं दृश्य निरसन कळलं काय तर ते सांगतात की दोन भाग असत अनुभवाच क्रियेत होय की नाही कल्ले दोन भाग असती क्षणोक्षणी कल्ले पण आमचा अनुभव येताच असता लाईफात थोडे खर असतात थोडे पट्टी असतात थोडे स्वप्न असतात थोडे जागृती स्वप्न असतात असं सगळे तरी कल हे म्हणून तरी हांगा अनुभवाची ह्या विश्वांतून दोन भाग दिसून येतात की अनुभव घेतल्याक ती वस्तू प्रत्यक्ष दिसता त्यामुळे नॅचरल त्याला विश्वास बसणे दिसना पडे विश्वास बसताची हो पहिला भाग जाल्यार प्रत्येक सर्वसामान्य मनुष्याकडे इंद्रियाची रचना एकल एक अशी मितीने तांकां जगात सगळे वस्तू एकल्याक दिसतात है की नाही फॉर एक्झाम्पल चंद्रबा आमकां हांगा कशें चंद्र दिसती तशी अमेरिकेन लोकांक जेन्ना थंय रात्र दिसता थंय चंद्र तशी दिसता थोडोच नंतर दिसता आमकां पयलीं दिसता तांगेल थंय रात्री नंतर जाता पृथ्वी विंगड हाजेर आशिल्ली सूर्य तशीच आमकां खंय सूर्यप्रकाश दिसता की तशीच तांकांय दिसता म्हळ्यार कळ्ळें की प्रत्यक्ष चंद्रार वचून आयिल्ल्याक सुद्दां पृथ्वीर येना पळय तो चंद्र पयले वारी दिसता पृथ्वीर वचून दिसता तशीच तो चंद्रार वचून आयलो म्हण ताका चंद्र विंगड दिसना जाल्यार पळयतल्याने वस्तू पळयली की तिगल अर्थ ताका कळत न्ही आता जो चंद्रार वचून आयला ताका चंद्र जरी अशी दिसलो तरी चंद्र खरो कशें ताका कळ्ळ्या अनुभवांतलो हो दुसरो भाग कळ्ळें म्हळ्यार एक आमगेल हात जे प्रमाण आमकां दिसता आमगेल मनाच्या अवस्थे प्रमाणे अर्थ विंगड दिश्च्याक दृश्य दिश्च्याक एकल्याक दिसता ह्या चर्मचक्षुंनी जाल्यार मनाची अवस्था जशी जशी बदलता वता तशी विंगड आणि खोल अर्थ मेळत वता शब्दांत एक अर्थ असता
होय की नाही. वाच्यांश असता, तांतू लक्षांश असता, अर्थाचे अनेक अर्थ असतात ती. हा शब्द मात्र नाही, पण शब्द महत्वाचे असत. की त्यामुळे शब्दामितीची आमका परमेश्वराबद्दल कलेपणे ज्ञान जात नाही, कसले तरी जाता. बरोबर. तर तशी है त्यांनी सांगल्या म्हणाली एक उदाहरणार्थ त्यांनी सांगल्या एक सांज चलली बा तिक आवस भो प्रीती आवस म्हळ्यार भो प्रीती तर तितका आवसाचो अर्थ कळटा. ती आपणाक न्हाणयता अंती घालता स्कुला पेटयता अभ्यास घेता हा तिके होड जाता तशी तशी खेळ हाण दिता खेळयता हा निगदायता थापटिता तिगल रक्षण करता हे सगळं कळता. आणि तिका रांदप शिकयता एक एक जण गोवजी घालता हा आणि तिगल बरेपणा खातीर प्रार्थना करता जाल्यार मस्त पण तांकां आवसूचेर कोप येता जाल्यार आवस म्हळ्यार खरी कल्ले तांकां कळलेलंच ना ती चीज कल्ली ये चीज है मस्त मस्त तशी आवस म्हळ्यार बरीच आवसू घरान प्रोटेक्टेड वी फील प्रोटेक्टेड म्हण तिगले पदरा मुळांतून राखचे जाल्यार एक वेळ अशी येता की आमकां विंगड लग्न वचपाचें लागता वचून येता वळी कशी पाप एक वार मज हे म्हाका एक फन तरी पळोवनच्या यो गो तूं हांव सुख सांगता ती म्हाका पळोवनच्या यो म्हण आ? कुसुनी लोचने आई तशी ती पाप लग्न वता कडे तिक चेरडू जेन जाता जेन ती गुरबीण जाता तिक चेरडू जाता त्यामुळे त्या प्रोसेसांतल्यान ची वता त्या चेरडू आवसूक जन्मा घालता ती खरी आवस चेरडू ज्या आवसूक जन्मा घालता उपजून आ? आमकां दिसता चेरडू जन्म आयले पण चेरडू जन्मा येताची जाल्यार त्या चेरडू आवसूक जन्मा घालता आणि त्या वळी त्या चलयेक ती आवस जाता ती स्वता आवस जायना पडे आवस म्हळ्यार कसले आवसूक जबाबदारी कल्ली आम्ही त्याच्याला कशी पळोवपाक आपसूक तिका कळटा हो अनुभव हे अर्थ हा शब्द नाही ती आई हो एक शब्द जाल्यार आई तत्व जेन्ना ती कळटा त्यामुळे ती खरे ते आई पण कळटा तशी आता मी हांगा हो अगदी सोप्या भाषेन बरयला समासू त्यामुळे मस्त तांचे कले विवरण म्हाका करची गरज ना तांणी मस्त उदाहरण दिल्ले ते त्यावेळी समास आठवा दृश्य निरसन ते आम्ही वाच्या श्रीराम मागा शोधी पुसले होते दृश्य मिथ्या तरी का दिसते याचे उत्तर बोली जेलते सावध ऐका श्रीराम देखिले ते सत्याची मानावे हे ज्ञात्याचे देखणे नवे जड मूढ अज्ञान जीवे हे सत्य मानिजे म्हणजे जे मूढ असतात ने दिसशील आमका खरं दिसतात पळेल पळेल आमका जाय म्हण दिसता पळेल पळेल खरेच असं म्हण दिसता झाले प्रत्येक पण तसेच ना हा चंद्र चंद्रावर दिसतात ते खरे पण साध्या साध्या गोष्टी मग ह्या अँगलांतल्यान हांव पळयता तो त्या अँगलांतल्यान पळयता टोटली विंगड दिसतात एक फळ एक मनुष्य आवडता दुसरं मनुष्य त्या आवडना एकी रांदई एक मिटके मारत खाता एकाक एलर्जी खाल्ल्यार तोंडा बक येतात तसले नमुन्याचे अनुभव त्या विंगड विंगड येतात जाल्यार ते आज तर ते दृश्य एकच नव्हे त्यांनी ती समर्थांक सांगतात की देखील ते ज्ञात्याचे नव्हे देखील ते सत्याची मानावे हे ज्ञात्याचे देखणे नव्हे जड मूढ अज्ञान जीवे हे सत्य मानिसे एका देखिल्यासाठी लटिक्या कराव्या ग्रंथपोटी तू एकल्याने पळयले म्हणून तू ठाम हे अशीच असं म्हणून जर बसल्या रे दुसरं सांगता ते तशी ना चार एक कुरडे हस्ते पळूनच्या वचून एकल्याने पाया मात्र तो बुटको आशिल्लो पाया हात लावून पळयले गोड खांब बस अयो हो तरी खांबो म्हण एकान बल्ला हात लायले कल्ले दोरीशी दिसता म्हण एकाने कान्ना हात लायले तिके लब बशील कान्ना हात लायले तो म्हणालो अरे हे तर सूप असं म्हण अशी एकूण कल्ले की सगळे एकान सोंडाळी पळयली आता सर्पा भायर हालचाल करता जाल्यार सगळे सगळो हस्ती पळोवंक लागता सगळे अँगलांतल्यान पळोवंक लागता ते ज्ञात्या गेल पळोवचे म्हळ्यार ज्या हाका
कोणाला मनाची अवस्था बरी असती साधू संतांगल सहवासांत राबून सात्विक वृत्ती जाल्या की तांकां तांतून अर्थांच अर्थ कळटा, शब्दांतलो अर्थ कळटा. आता हान तू कोण हडड असत पळय तांकां कळना तर की म्हाका कळना म्हणून म्हणना ती जाल्यार हे बरोबर नाही म्हण. हा, माझे दिसते तेच खरे, येथे चाले ना दुसरे, ऐशिया संशयाच्या भरे भरोची नाही. हांग एक मजेशीर काणी असत कळलंय. एक राय बरी विक्षिप्त स्वभावाचा आशिल्लो आनी रायने ताका सत्त आशिल्ली कल्ले मागतालो. तशें ताणें एखंदा सगळे लोकांक दवंडी पिटयली की म्हाका रायागल ड्रेस कितलो गोमटो जाय जाल्यार अशी जाय की आज थाय कोणे तसो ड्रेस पळयनी आसतलो, इतलो गोमटो जाय. तांकां हांव म्हणलें तें म्हगेलें अर्ध राज्य तेंच्या तयार आणि ना जाल्यार नंतर आपण तांकां कैदेन घालता तांणी करनी जाल्यार. मस्त आयल्यान वचूले कलकल कलकल केले. खडे पळयल्यार एकलो शिंपी आयलो, हांव शिवून दित तुमकां. आणि थोडे दिवस घेतले ताणें 8-10 दिवस आणि म्हणाला तर ड्रेस तयार आसा, हांव येवं घेवन आयलो आणि दरबारांत तूं अशी कोण जडच हें कोर न्हू एक बॉक्सान घेवन आयलो तो पॅकेटान तूं दवरलो थंय तांगेले मुखार आणि कड्डेरी कल्ल हान तूं इतलो गोमटाय कल्लेच. मुख्य हाजे युनिकनेस कल गोतस हे सगळ्याकय दिसना, पुण्यवान लोकांक मात्र दिसता, पापी लोकांक दिसना. आवय तशी म्हणा पडे कोण म्हाका दिसना म्हण म्हणटले म्हणना ती म्हळ्यार पापी म्हूण जालें न्ही, तो पुण्यवान न्हय म्हूण सिद्ध जाता. पण सगळे गप्प, राय सुद्धा गप्प बसता. ओके तुवें ड्रेस का घाली काडी आपण घाल घेता ना रायाक थंय तो उतरयलो यो तर दुसरो ड्रेस घाल का म्हणना पडे पयला ड्रेस काडका न्हय. एक एक काडलो, अंगरख काडलो तागेलो घालेलो आणि हाने शिवून हाडलेलो अशी कोर न्हू ताका घालेलो, अगदी घालेले एक्शन कोण घालेले. तर ड्रेस नाशिल्लो दिसनाशिल्ल कोणाक, पण कोणें म्हण नाशिल्ल दिसना. आणि सगळे कपडे अशीच कोण कोण कोर न्हू पुरे इनविजिबल कपडे राया गेल्या अंगार चढयतात आणि फक्त पुण्यवान लोकांक मात्र हे दिसता म्हण सांग. आणि ते राय सुद्धा खुशीची कले म्हणाले भय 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 सगळ्यां म्हणाल भय भय कितलो गोमटो ड्रेस असत, कितलो गोमटो ड्रेस असत. आणि तसले उघडे नागडे रायाक एक हान तू बसोवन पालखीन बसोवन ताका मिरवणूक काडली. काढतन कोणाकल ताकद ना म्हणची की हे पट्टी असो कळलं. सगळे जण अरे वा किती गोमटे म्हणतात. एक चेरडू 7 चेरडू आशिल्ले आवसुगल बोट धरून राबिले पळोवन चक्क. अरे हा तरी राज राय हा कपडेच ना ती उघडो नागडो म्हणाल. सगळेजण पळयता ती ताका कळतो पुण्यवान आणि पाप ताकले गोतच काय ताकले गोत ना कल्ल्याक तो थेंबूट तो सान जाला. तो कशी आस तशी पळयता तागल मन निष्पाप ताका खर अशी तशी निष्पाप आपल्या मनाची अवस्था जाल्यारी आमकां निर्गुण परमात्मा कळटा. ही गमतीची गोष्ट झाली जाल्यार तो रायाक ते चेरडाने धाडसान सांगले की तुगल कपडेच घाल तुवें बेगी वच कपडे घालून यो. सरळ सांगले की आवस दाटायत असं म्हण नाका त्यावेळे पुराय जाण हासच्या लागले. अशी घडता अशी हे जे दिसता ते आसना म्हणतात आणि आसता ते दिसना म्हणतात. हाजी त्रांगडे कल्ले हे हांगा हे अनेक उदाहरण दिवन सांगतात. एका देखिल्यासाठी एकल्यान पळेल म्हणून लठिक्या कराव्या ग्रंथ कोठी, संता महंतांच्या गोष्टी त्याही मिथ्या मानाव्या की श्रीराम. आता सांगतात की इतलं ग्रंथांत बरोवन दवरल्या की सगुण भक्ती कशी भागवतान तू सगळं देवांगले अवताराच वर्णन असं हे सगळं असं ते तू एक पळयले कले दृश्य दिसले खर दिसले जाल्यार सगळी सांगतात हे खरे न्हय. तरी ताची मागशी ताका कोण खरे रूप दिल्या ताका तेज कोण दिल्या की ते तेज खरे त्या भावन खऱ्यो भाव खरो भाव तिथे देव काय तान तशी भाव खरो. तरी हे सगळे ग्रंथान बरयल्ले पट्टी असं अशी तूक म्हणचेच वय. पण तांणी श्रोत्याक म्हळें हे दिसते का म्हणून म्हणले की दृश्य मिथ्या तरी का दिसते म्हणून विचारले.
तर तांकां सांगलें तुगल तुक्क दिसता त्यांची सगळ्यांक काही दिसना. तुगेलो भोळ भाव आसा जाल्यार भोळ भावान सुद्दां फरक असता. हा चेडूं सुद्दां एकेकडेन चायल्डिश असतात. हट्ट जायना पण सुद्दां चायल्डिश असतात. चायल्डिश आणि चाइल्ड लाईक. ते चेडूं त्या रायागल हाका कॉमेंटान केलो इट वॉज लाईक चाइल्ड लाईक. निरागसता निरागसत असता मनुष्यांक म्हळ्यार ताका समकळटा त्या भोळ्याक नाथ तो भोळे नाथ. हं? तो कले तो स्वता भोळ न्ही ईश्वर जाल्यार व्हड भाव कोणाकडेन आसा की तांकां तो पावता. तर तांणी सांगलें आमी स्वाम्यांनी एका देखिल्यासाठी लटिक्या कराव्या ग्रंथकोटी संत महंताच्या गोष्टी त्याही विद्या मानाव्या. माझे दिसते हेच खरे येथे चाले ना दुसरे ऐशिया संशयाच्या भरे भरोची नाहीये. असलं संशय घेऊ नका. हा म्हणलेले खरे मग पळू नका. तुगल मनाची अवस्था तुगल ज्ञानी असं होडू तू कल्ल गोतस इतलं ग्रंथांत बरयल्या की देव सगुण रूप घेऊन येता भक्तां पावता. हा देव भक्ताभिमानी म्हणून इतकं हांत सांगल्या ते सगळे फट्टी वे इतलं ग्रंथ कोटी ग्रंथ तू पट्टी ठेवतस कला म्हळ्यार दृश्य पळयत नाही म्हाका दिसता म्हणून ते खरे ते फट्टी असं हांव मानना ना म्हणून म्हणटा. आता ह्या खातीर हे प्रूव्ह करचे खातीर अनेक उदाहरणं समर्थांनी दिल्यात. ती कशी दिल्यात तशी आम्ही वाचच्या. साधे सोपे मृगे देखिले मृगजळ. मृग म्हणजे हरण किंवा पशु वाळवंटात फिरतात. मृगे देखिले मृगजळ त्याने पशुने एक हरणाने मृगजळ पळेले. हं? तेथे धावते बरळ पिसशे त्या धावच्या लागतात मग भयंकर ताण लागतं नाही वाळवंटात एक तर गरमी दिवस उद्दाक्षे अशी अशी हालतच दिसता. वाळूच हालत असत ती पण पळेल्यार कल दिसता की उद्दाक असे सरोवर असे धावत सुटले झाले तिथले धावले तिथले ताक उद्दा मेळना कल्याक जळ नव्हे मिथ्याच कळ त्या पशुस कोणे म्हणावे. त्या पशुगल समाधान कोण करचे. तो हट्टा पेटला ना थंय उद्दास ना थंय उद्दास तान जर अशीच म्हणता बसल्या त्या कोण शिकवचे. तशी अनेक उदाहरणं. रात्र स्वप्न देखील बहुत द्रव्य सापडले मग मस्त पैस मेळा म्हणून स्वप्न पडेले. बहुत जनासी व्यवहारिले सगळ्यांक दिले आपण सावकाराक धंद केलो मस्त कमायला गेली बँकात पैसे दवरले हे हांतू इन्व्हेस्ट केले तांतू हे केले प्रॉपर्टी घेतली ते खरे कैसे नाही मानावे. खरं म्हणजे स्वप्नांत आयल भितरी जागी जाल भितर ते ना जाता. तशी तुगल मनाची अवस्था बदलली की ह्या देहांत तू असत नाची मृत्यू पहिले तू कळता की हे खरे नाही हे खरे नाही. ताच्या खातीर गुरूंचेर विश्वास दवरका आणि सगुणागल पूज करका आणि ह्या दृश्यागेल पूज कोरनोची तिगले ती माय अस तिगले मैत्री करका तिगले उपासन करका आणि तिला भीक मागेद की आपणाक त्या तत्वाचे गांठी घांधी तू घांधी कारण ती एकलीच घांधींच्या शकता. कुशळ चितारी विचित्र चितारी म्हणे चित्र काढतलं हे करतलं तेने निर्माण केले चित्र भोगम पिक्चर्स काढतात एक एक पेंटरच भोगम ते देखता उठे प्रीती मात्र परंतु तेथे मृत्तिका मातीचे स्कल्पचर शिकल केले मातीचे कलकले हे गणपती करतात ती नाना नमुन्या मूर्ती करतात ती भोगम ते खऱ्या वारी आम्ही पळयल्या एक एक त्या स्वामी प्रभुपादांनी अशी पळयले तांगे इस्कॉनाची देवळा वचुलेली अक्षरशः अशी जिवंत बशील वर दिसतात ती बरेच आशिल्ले. पण ते मातीचे लागी वचून पळयल्या माती आणि खंयची वॅक्स हे म्हण म्युझियम लोणावळ्याला थंय वचून पळयल्यारी अगदी खरे कळना की तुमका हात लायल्याचो कळना पण शेवटी हात लायल्यार कळटा की त्या कले सेन्सेस ना ती कल्या म्हणाले आत्मतत्व ताज्यान ना ताज्यान कल्लेस फक्त हे मात्र मृत्तिक मात्र मातीचे नाल्या प्लॅस्टर ऑफ पॅरिसात केलेले नाना वनिता पाहिलं करतात ती हस्ती घोडे रात्र देखता मन बुडे म्हणजे रात्रीचे कले पिक्चर्स पळूनच्या बसले बा. नाना नमुने डान्स पळयले नाना नमुन्याचे हत्ती घोडे मिरवणूक पळयली तांतू मन रिगून गेले ह्यो कितलो गोमट डान्स कितलो गोमटे हे अशें म्हणून जाल्यार तांतून गोमटाय जी असता न्ही ती खरी असता पण ते जे दाखयले असता ते पट्टी असता.
त्या गोमटाईच अनुभव आम्ही घेवप आसक्त जावन नाही, जस्ट टू एन्जॉय. मायेचं पहिलं गुण म्हळ्यार आकर्षण, की आमकां आकर्षित करता, की आमी तातूंत गुंतून पडटा म्हणून. नाजाल्यार आत्मतत्व इतलें स्वस्त जाता आशिल्लें, प्रत्येकाक मेळटा आशिल्लें, तशी मेळ्ळी म्हूण ती काळजी घेता. समपरीक्षा घेवनूच ती मुखार व्हरता. तरी तांतूंत गुंतून पडचें ना, जाल्यार ताचो आनंद अवश्य घेवेलो. हां? नाना वनिता हस्ती घोडे, रात्र देखता मन बुडे, दिवसा पाहता कातडे कंटाळवाणे. त्या चामड्याचे स्टफ्ड ॲनिमल्स म्हणून करतात. पशु बिशू अगदी खरशे. हां? जाल्यार रात्री पळयल्यार तरी अगदी म्हळ्यार शीतलजी दांत, ते रायनोसरस खंय हें खंय तेंचें सगळें दिसता. आणि दिवसाच वचून पळयल्यार नुसते चामडे. काष्ठी पाषाणी पुतळ्या, नाना ठकारे निर्मिल्या, परम सुंदर वाटल्या परंतु तेथे पाषाण. हं? पुतळे बितळे करतात न्ही, आज फातराचे करतात, ती ब्रॉन्झाच करतात ती. काष्ठी पाषाणी पुतळ्या नाना ठकारे निर्मिल्या, परम सुंदर वाटल्या परंतु तेथे पाषाण. जाल्यार हे पाषाणांत सुद्दाय जर आम्ही आमगेर श्रद्ध उमटिले, लोणावळा नाव म्हणे स्वामी समर्थांगेली 60 फूट उंची ब्रॉन्झ मूर्ती. अरे कसले तेज येतात, खंय थालायचं तेज, ते तेज करे ताची पूज करात, सगुणा पूज करा ती. आणि तां तेज तशी. नाना गोपुरी पुतळ्या असती, एक एक हडंड देवळ असतात न्ही, वयर गोपूर असतात, थंय इतली गोमटी कलाकुसरी केलेल्या पुतळे केलेले असतात. बायल अशी वक्रांगे वक्रदृष्टी पाहती, नाना नेट्य नमुने करून पळयताची दिसता ती. लाघव देखता भरे वृत्ती, परंतु तेथे त्रिभाग म्हळ्यार चुन्न, ताग, झूट असं सगळं, माती, सिमेंट हें पुरय. पण पळोवन गेल्यार कितलं गोमटे दिसतात. तशी खेळता नेटके दशावतारी, तेथे येती सुंदर नारी. नेत्र मोडिती कळा कुसरी, परंतु अवघे धटिंगण. धटिंगण म्हळ्यार मागची नाटकांत ताणीने बायल पार्ट कोणें करनाशिल्ली, त्यावेळी दादल्यांकच बायल वेस दिताली. आत्ताय तशी करतात ते चला हवा येऊ द्या असले सगळे प्रोग्राम असतो. बहुतेक ती एकलीच, पण एक की दोन जण मात्र बाई खरे बायलच, बाकी सगळे दारले बायलांगेल वेस घालून येतात ती. आणि त्या नमुन्याची कलाकुसरी दाखयतात. जाल्यार अवघे धटिंगण म्हळ्यार दारले, त्यामुळे तसल्यांक खर म्हणचे वे ही माया. सृष्टी बहुरंगी असत्य, बहुरूपाचे हे कृत्य, तुझं वाटे दृश्य सत्य, परी हे जाण अविद्या. तुक कल्ल्याक हे दृश्य सत्य दिसता, की हे तुगल अविद्या असं. मिथ्या साचा सारखे देखिले, परी ते पाहिजे विचारिले. दृष्टी तरळता भासले, ते साच कैसे मानावे. दृष्टी तरळता भासले म्हणारी खोटी ज्यानं खऱ्यावर दिसत की त्या खरोखरीच खर असं की ना, आज विचार करू का नव्हे तुवे. आपणा सदोष दृष्टी जे दिसता त्यांचे खरे मानचे हे बरोबर नाही. आता एक मुखार मुखार एक एक पण तशी फ्लॅट्स असतात न्ही, आम्ही आपण खिडकींताना दुसऱ्या फ्लॅट दिसता, हाय हॅलो करतात. त्यावेळी एक हांतू ते कपडे सुकत घालेले असताले नित्य. हा, तर एक बायल मनीस म्हणता ती बामणाक मुखाल फ्लॅटात, अयो बाप खंयचो साबण वापरतात वया, कितले धुवून घालता पण स्वच्छपणे जायना ती, तशी बुरशीचे कपडे. कितले हे ती पण सांग का म्हणून. कडे पळय तीन म्हणू कतडू दुसरे दिवस एकदम स्वच्छ कपडे दिसायला लागले. अरे तुम्ही वचून सांगले व्यती का म्हणून. तिघ बामणा जोकले विंगड साबून जो रेकमेंड केलं बया, तो म्हणता ना ना આપણે સાબુન બીબુન તીક કલે કરની આપણે ખિડકીच्या आमगेल खिडकीच्या बागलाचेरी हातेरी काचेचेरी भयंकर धूळ साचलेली, त्याने तुक ते तशी दिसताले, तुका नजरेन दोष आशिल्लो. ते हांव क्लीन केली, स्वच्छ केली. आता पळय काच कितली स्वच्छ आसा, आमी स्वच्छ काचेंतान पळयल्यार कपडे स्वच्छ दिसतात. तशी हांगा नेत्री काही हे हा मिथ्या साचा सारखे देखिले, परी ते पाहिजे विचारिले. दृष्टी तरळता भासले, ते साच कैसे मानावे. वरी पाहता पालथे आकाश, उदकी पाहता उताणे आकाश. उदकान पळयल्यार
अशी दिसता आकाश होय की नाही अशी दिसता आणि वयर पळयल्यार अशी दिसता. तरी मध्ये चांदण्या ही प्रकाश परी ते अवघे मिथ्या. मध्येन तूं चांदणी सुद्धा दिसतात जाल्यार उदकान पडलेले पट्टीन वते खर वते खरे नाही ते. द्रुपदीने चितारी आणले त्या ज्याचे त्या ऐसे पुतळे केले. एकाने रायाने हे हाडले कोण स्कल्प्टरनी हाडून नमनमुने पुतळे करयले. पाहता तेच ऐसे गमले परी अवघे माईक. हांगा ब्राह्मणांमध्ये एक नाटक शे केलेले एक काणी असं म्हळ्यार एकाक भोग आमता तो चितारी म्हळ्यार तो स्कल्प्टर भोग आमते मूर्ती करतालो तरी ताका मस्त ऑर्डर मेळकय करची कळणे. ताका बायलेक सांग खुशी जावन म्हाका इतले लाखांची ऑर्डर मेळ्ळ्यात हांव मस्त श्रीमंत जातलो. ती म्हणाली इतले ऑर्डर हें घेतना तिची देवाल मानतले आसली. मुखाल कोणाक कळलें ती कलिंचेशन जालें की थंय एक संत तांगेल परमिशन घेवन तांगेले आशीर्वाद घेवन यो. तर थंय वचना पडे ताणें सांगलें वय हे बरी ऑर्डर आसत जाल्यार तूं कशी पुरी करतलो. इत्याक म्हण की 8 दिवसांनी तुका मृत्यू असत म्हाका स्पश्ट दिसता असत. 8 दिवसांत हे सगळं पूर्ण कशें जातलें तुगेलें जायत ना इतली व्हड ऑर्डर तेमी घेव नाका म्हण. अयो 8 दिवसांत मृत्यू तरी कल्ल करूया कॅन आय नॉट अवॉइड इट. तर ताणें कल सांगलें वय अवॉइड करूं जाता. तू इतलं बरं स्कल्प्टर आसा तू कल कर गो तसं तुगल वारीची कान देन पळो न्हू तुगल वारीची सेम मूर्त्यो 3-4 मूर्ती कर. आणि आपण तुका टाइम आणि वेळघडी दिता समज 5 दिवस तुगल ते प्राण घेवच्या येतले हाजे शिवदूत त्या वेळार त्या मूर्ती दवरी आणि खंय कोणी मध्य तू वचून राब सेम तू ज्वारीचे असत न्हय तर ते कन्फ्यूज जातले आणि वतली मग. तशी तितले वेळार तो तशी कोण तशी मध्ये वचून राबलो हे यमदूत आयले ताका गळफास घालून व्हरूक पळयलें त्याच्यात अयो बा हे कोण आणि तुला कोणाक प्राण घेवचे कळना. आणि विचार करता करता तितली वेळघडी गेली म्हणून परत उचले रे यमान जाल्यार ताका प्राण हाडनी तुवें अशें जाल्लें म्हणून. अय्या तुमकां अक्कल ना हांव तुमकां युक्ती सांगता म्हणून. ती युक्ती घेवन ते परत आयले. हो थंयच राबिल्लो आशिल्लो इमिजिएटली परत आयले. थोडे अवकाश बाकी आशिल्लो ताका मूर्त जावच्या तरी हांनी कल केले युक्ती म्हणा कल केली. ओ हो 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 कितले गोमटी मूर्ती केल्यात न्ही हो गोमटी कशी 1 लाख दिसतात. कोण केलं बया इतले गोमटे आर्ट कोणा गलें म्हणून अशी मस्त वाखाणणी केली. कोणची भितरी हो मनुष्य आशिल्लो न्ही हांव रे म्हणाल हांव केल्लें म्हणची भितरी ताका पकडलो आणि ताका पासगांव घेवन वचूली म्हळ्यार अशी जाता. तरी तांणी कल सांगल्या हे पुतळे केले पाहता तेच ऐसे गमले पर्यंत अवघे माईक. नेत्री काही बाहुली नसे आमच्या दोळ्या बुब्बुळ असत न्ही तांकां बाहुली असतवे पण कोणाक आमी पळयतात की तांगेले पिक्चर तांकां उमटता दोळ्यान पळयतात. कृष्ण राधेक दोळ्यान पळयताले स्वताक आणि राधा कृष्णाक आपणाक दोळ्यान सामावून घेताली तशी ती पण बाहुली असना तांची ताचे प्रतिबिंब हे पळयता होय की नाही. तरी नेत्री काही बाहुली नसे जेव्हा जे पाहावे तेव्हा ते भासे डोळा प्रतिबिंब दिसे ते साच कैसेनी. डोळ्यान प्रतिबिंब दिसता डोळ्यांतून जे पडतने ते प्रतिबिंब असता तर ते खर वे आता मी दृश्य पळयतात न्ही हे मनांत या ना मनांत ताजी गोमटाय मात्र मनांत तुम्ही ऍब्झॉर्ब करू शकतात. तांतूल भाव ऍब्झॉर्ब करू शकतात. तांतूल परमळ ऍब्झॉर्ब करू शकतात. तांतूल भक्तिभाव तुम्ही घेवच्या शकतात. तांतूल भाव भावना घेवच्या शकतात. प्रेम स्नेह हे सगळं तुम्ही घेवच्या शकतात. पण ती वस्तू जे तुमकां दिसता तान म्हणलें दिसता ते तरी मागीर कल्या दिसता ते दिसता ते पडटी जाल्यार मागीर दोळ्यांत काय बाहुली आसना तरी तांचे जे प्रतिबिंब पडटा प्रतिबिंब पडलेली न्ही तांचो एक फोट येता जशी कॅमेरान फोट येता तर फोट म्हळ्यार मनुष्य न्हय. मनुष्या मुखार उबरो काडून ताचो फोट काडटात. फोट म्हळ्यार खर न्ही बरोबर. तशी तुमकां दोळ्यांक जे दिसता ते खर न्हय जाल्यार तांतुलो भाव 1 लाख. तरी तांणी सांगलें एक खंयच्याक समजा कोणे उंडे केले उंड्या कल घाले
बेसन घाले, बरे तूप साजूक तूप भरपूर घालून उंडे केले, तांत साखर घाली, वेलची घाली, हं आणि दुसरं म्हळ्यार आमगे राम नाम घेतच केले. हो बर गड्ड उंडे जाले. जाल्यार त्या उंड्यांतून जे रव किंवा बेसन, साखर हे ते असले ते सगळे एक जीव जाणू तांतून तांगेल जे भाव अस तांगेल जे तत्व अस ते तांणी विरघळेल त्या उंड्यात. म्हळ्यार साखरेची गोडी तांत पडली. ती साखर विंगड काढू जायनी, करगून गेली ती, काढू गेल्या दिसना. तशी तुपांतले स्नेह म्हळ्यार प्रेम, प्रेम तांत घालय. हं? आणि तशी गोडी घाली, प्रेम घालय आणि पौष्टिकता म्हळ्यार कहलें बेसन आणि पौष्टिक ते बरे भात पडे ते घाले. कडे बरे परमळ वेलची घाली. ते सगळं परमळ त्या वेलचीन दिले. ती वेलची सुन दिसना, कल्ले दिसना. हां? त्यामुळे तो उंड खाल्लं की ना जाता, तो असत्य. पण ते सगळे जे भाव त्यांना मिळेले ते खायना पडे आमकां. तुष्टी, पुष्टी, क्षुधा सगळं हे जाता. होय की नाही? क्षुधा भरपूर पोट भरता, तुष्टी मेळटा, पुष्टी मेळटा, सगळं मेळटा एक उंड खाऊन. ते कशी मेळटा? की तांतूळ भाव खर असता. ते निर्गुण असता. तो दिसना, भाव केन्ना दिसना. आतां हांव तुमकां दिसता, जाल्यार मगल तुमगेल बद्दलचे प्रेम दिसतले? दिसना. समर्थ म्हाका दिसना. जाल्यार तांगेल प्रेम म्हाका खंय तरी हृदयाक भिडता. भिडता. म्हणून हांव ते तांगेले पूज करता म्हूण दिसता. हां? तांगेले ग्रंथ वाचता म्हूण दिसता. त्या ग्रंथांत ते प्रत्यक्ष जातात. आणि आमकां सांगतात. हे शब्द जे असत ते माईक असत. जाल्यार शब्द आशिल्ले शिवाय कसले अर्थ येतवे? शब्द आणि अर्थ असतात. होय की नाही? सोनाराले व्हेल्यार भांगर अलंकार बरबरेचे अलंकार करतात. लग्ना वेळार येले. आता आणि ते अलंकार जसे असत की त्या त्या हाताक वापरताले. तशी राम म्हणती तशीच काळजी केलं. ईश्वर म्हणते अशी गंगा आणि म्हणत असं तशी बागा कात्रे पांघरून घेतलं. असं सगळं हे असतं. तशी कृष्ण म्हण की मुरली, राधा त्यात सांगाती. अशी मूर्ती असतात. जाल्यार तांतून जे प्रेम असतं, तांतून जे हे असतं, हे सगळे एकच तो भाव, तो जो भाव असं तो मनाक भिडका आणि भिडता तर तो सरी त्या सगुणाची आमी पूज करता. इत्या म्हळ्यार त्या सगुणा पूज केल्ले शिवाय उंड खाल्ले शिवाय आमकां तुष्टी पुष्टी मेळतल कशी? ते आत्मसात करतात आमी. शब्द आत्मसात करता ती गिळता ती. ते मनान आयकूंक ती. मागीर शब्द फुकट वतात, ते भायर व्हरतात. उंड म्हळ्यार शब्द बाजू व्हरता. जाल्यार खरो उंड जर तुमी खाल्लं, गोड खाल्ले, तर गोड्डा रूच चिकल्ली आनी दुसऱ्यांक सांगता लागत. ते तुमगेल तुमकां कळत न्ही. दुसऱ्यांक कितले मागीर प्रश्न मिटतात. श्रोत्यांक नाना नमुन्या प्रश्न येयले. नेत्री काही बाहुली नसे, जेव्हा जे पहावे तेव्हा ते भासे. हं? डोळा प्रतिबिंब दिसे ते कैसे साच कैसे नी खर खंयच्या वेल्याने श्रीराम जितुके बुडबुडे उठती उत्कांतू बुडबुड येतात. मस्त पण तशी पळयल्याने त्या बुडबुड्यांतून रूपे तितुक्यामध्ये रूपे दिसत. क्षणामध्ये फुटून जाती रूपे नित्या. आता तुम्ही सांगता त्या साबणाचे हे करतात खूप मानणे अशी गोळे गोळे सगळीकडे फिरतात. मस्त नवरंग दिसतात तांतू. जर ते फरवे अशी वतात ती फुटून वतात. लघु दर्पणे दोन्ही चारी हाती तितुकी मुखे प्रतिबिंबती परिते मिथ्या आदी अंती एकची सुख. आता हांतू तुमका ज्ञाता आणि विद्या आणि अविद्या, अज्ञानी आणि ज्ञानी. ज्ञान एक मनुष्य असं शीश महाल केला. शीश महाल ते आम्ही प्यार किया तो डरना क्या खंयची पिक्चर आशिल्ली तांतूं तें आशिल्लें. शीश महाल सांगसान सांगसान काडल्यो. हां आणि थंय जे मनुष्य कोण केल्ल्यान ताका गोत आसता. आपणेच्या काच लायले. त्यांनी ती जरी आपण मस्त दिसलं हजारो मनुष्य तो ती स्वताक पळयता जाल्यार हांव तो एकूच अशें कळटा. जाल्यार एक खंत जाले ज्ञानी आणि अज्ञानी हांचो फरक सांगता खातीर हो दृश्टांत दिता अशीच न्हय. तरी एक चुकून ते बागेची केपट उगडी वरली. तर तांगेल घरची पोशील सूण आहे. त्या सुण्याक उत्सुकता भितर कल्ले सम. पण ते सूण भितर वचली. भितर वचून पळयल्यार कळ्ळें चुकून बागेर उगडी वरलेले लायट उगडशी. तर तो वचूलो तरी
इतकं ती सुणी ताका दिसच्या लागली तर ताका उलोवच्या कळटलें भाव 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 केली की प्रत्येक काचेन ताका भाव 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 झगोण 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 मात गाडान घेऊन शेवटी सकाळच्यान मरून पडत तशी अज्ञान गलगत आणि ज्ञान अक्कल जाता गोष्ट असता की हे आपणेच केलेलं एक पण आत्मज्ञान झालंय की ताका कळटा हे बाकीच फटी आपण एकलोच असं मस्त ना ती हे पुऱ्या माया म्हणून हे कळटा आणि ताजे खातीर त्या कळचे खातीर सगुणाची पूज कोरनु संतांक शरण वचून तांणी सांगेल ती साधना करका तांचेर विश्वास दवरका मोको कहा ढूंढे रे बंदे मैतो तेरे विश्वास में तशी लघुदर्पणे दोन्ही चारी हाती ती तुकी मुखे प्रतिबिंबती परी ते मिथ्या आदि अंती एकची सुख मुख नदी तीरे भार जाता दुसरा भार दिसे पालथा का पडसादाचा अवचिता गजर उठे नदी तीरारीतून पळयल्या एक एक पिक्चर अंथणे असता नये बँक्स ऑफ द रिव्हर थंय माथ्यार वज्जी घेऊन ते गवत गवता झाड घेऊन वत असतात बायलं तरी अशी कांटार सांगत असताना त्या मेर म्हणतात हाज्या सांगत असत तर तो त्या उदकांतू तांगल प्रतिबिंब उलट दिसता तरी एक मिनिट हा तर त्या उलट दिशील खरं नाही ती वळी थांबत असत ती खरी तरी ते दिसत नाही डबल दिसता नदी तीरे भार जाता दुसरा भार दिसे पालथा का पडसादाचा अवचिता गजर उठे खंय तरी हांतू वचले एको पॉइंट म्हण असता श्रीराम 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 अशी पडसाद येतात त्या पडसाद खरी नाही पण आम्ही उलयले हे आणि उलयले सुद्धा वीर नव्हता झाल्या आमगल मनात भावच नाही तोच पडसाद जाऊन परत येतात गजर वापी सरोवराचे तीर तेथे पशु पक्षी नर वानर नाना पात्रे वृक्ष विस्तार दिसे दोही सवा म्हणारी सरोवरा तीराचेरी पशु पक्षी जे येतात ने उद्दापींच्याक तांक तांगेल रूपच तांतू दिसता तशी झाड झाड अशी दिसतात त्या फोटोज येतात पंपेचे तरी उदकांतू ती झाड अशी उपराटी दिसतात दोन्ही बाजूक उदकांतू दिसता वैरी दिसतात सम उपराटी तशी एक शास्त्र झाडू जाता दोन्ही दिसती तत्वता नाना तंतु टणकारिता द्विधा भासती कळलं की अद्वैत वेदांता प्रमाण सांगचे जाल्यार आणि बिंब प्रतिबिंब आणि आभासवाद हे तांणी सांगल्या निर्मळ वस्तून तू प्रतिबिंब पडता जाल्यार बिंबाची सहजतेने प्रतिबिंबलेले दिसता आमकां बिंब सुद्धा म्हळ्यार आता ते वयर दिसता तेवे नश्वराचे जाल्यार शिवाय तांच्यानी प्रतिबिंब पडता तर प्रतिबिंब म्हळ्यार कले नवीन निर्माण झालेली दुसरी वस्तू नाही एक असता ताजेच प्रतिबिंब ते खरे नाही तरी मनुष्याल मन अज्ञानात झपाटलेला ती आमकां हे सगळें खरें दिसच्या लागता म्हणून नदी तीराचेर होड वज्ज घेऊन वतना तिगले प्रतिबिंब पालथी दिसता आवाजाचं हे येता विहिरीच कांटाचेरी पशु पक्षी येतात ती तांगल तशी दिसता तशी एखादी शस्त्र झाडू जाता तलवार केल्यारी कळ जाता त्या दोन दोन असंची दिसतात तंबोर वाजयतना ट्रँग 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 ते दोन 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 दिसतात दोन दोन्ही तार दिसतात द्विधा भासती का ते दर्पणाचे मंदिरी वैसरी सभा दिसे दुसरी बहुत दीपांची हारी बहुत छाया दिसते कळले ऐसे हे बहुविध असे साचा सारिकेच दिसे परी हे सत्य म्हणून कैसे विश्वासावे माया मिथ्या बाजीगरी दिसे साचाचे तरी अगदी खरीशी दिसता माया परी हे जाणत्याने खरी मानूची नये पळून खंच्या वेळेन खर की पट्टी कळचे तांतू स्थित्यंतर जात असत की ना हे कळका माया फट्टी होई पण मायेत जे सौंदर्य अस
तें सौंदर्य बदलत जातली ते भितर जे तेज असं त्यात परब्रह्माचं तेज घेऊन ती आयली. आता आम्ही मनुष्य आम्ही सुद्धा कलस ती नश्वराची जाल्यार आमगेर ईश्वर भितर बसील मिटली ताजे जे तेज आमगेर मुखार आयल्या आमगेर देहात हजर आयल्या. हा आणि तुम्ही पळया ती कोण हॅप्पी असतं न्ही ती दिसू कशी असो ती ती गोमटी दिसतात. प्रत्येकान पळयलें एक नमन्या प्रेम येतात गोमटी दिसतो तर ती गोमटी फीचर्स आणि ती गोमटी असता पावना जाल्यार ते जे तेज येता ते आत्मिक समाधानचे चेहऱ्याचेर येता ताज्याने मनुष्यागल गुण आवडचे लागतात ती गुण निर्गुण प्रेम हे ते सगळे शांती मनशांती प्रसन्नता हे सगळे निर्गुण आ ते अनुभव आयली की सगुण सुद्धा ही गोमटे दिसता तशी ती माया गोमटी दिसता जाल्यार म्हाका परमात्म्यागेर सगळे गुण घेवन येता त्यामुळे ती गोमटी दिसता जाल्यार ती फट्टी ती खरी मानूची नाहीये. लटिके साचा ऐसे भावावे परी पारखी कासया असावे जर फट्टी जर खरे खरेच म्हणचे जाल्यार तर पारखी अशें उपयोग केलो. त्या वेळार आम्ही सांगितले त्यावेळी एक उदाहरण सांगितले की भांगराचे अलंकार केले लग्नच म्हणून नमनमण्याचे अलंकार केले. हा जाल्यार आजकाल भांगार इतलें म्हारग जाल्यार गरीब लोक न्ही 1 ग्राम भांगाराचे करतात म्हळ्यार भितर की तांबे बिंबे असता आणि 1 ग्राम भांगार वयली पत्र मात्र तशी करून दिता ती जाल्यार सोनाराल्या वचुल्यारी किंवा बँकांत लोन घेवच्या वचुल्यारी पयलीं पळयता ती भांगरा मोल करले साचे कितलेस पट्टी कितलेस तें पळयतात त्या वेळार अलंकार तुमगेले हे पळयना ती मजुरी कितली दिली हें पळयनात तर भांगरा मोल कितले हें पळयतात कस लावन पळयतात. तशी विचारांनी पळयल्यार ती माया खंयची खरें खंयची फट्टी कळटा तातूंत भांगार कितले सत्यत्व कितले तें कळटा. मनुष्यांची बाजीगरी बहुत जनास वाटे खरी सेवट पाहता निर्धारी मिथ्या होय तैसीच माव राक्षसांची देवासही वाटे साची पंचवटिकेसी मृगाची पाठी घेतली राम. मस्त त्यांनी उदाहरण दिले सांगा मनुष्य हातचलाकी करता जादू करता हें करता लोकांक दिसता अरे खरीची म्हण जाल्यार कल्लेपणी तांतू गोम असता कळ्ळें मनुष्य थंय बशिलोच असता कले हें करचें तैसीच माव राक्षसांची देवासही वाटे साची पंचवटिकेसी मृगाची पाठी घेतली राम. तरी राक्षस सुद्धा रामागले शिर कोण रावणाने ही मुखार उडयली पळय हांव रामागले मात ते कापून हाळ्याम जाल्यार ती स्वताच माय असं ती खर दिसतलें तें खर दिसना. तरी आम्ही आजी हांगा राबया कित्याक म्हळ्यार वेळ जाता असो त्या खातीर आणि फाय धरून आता 27 थाय जाल्ली तुमकां जर साध्य जाल्यार वाचून दवरा ती मग सगळे जाण आणि आम्ही सगळे जाण मेळ हांतून मुखार वचता सगुणा पूज करता तांतून निर्गुण सोदका विचार करता विवेक करता ती खंयचे स्थिर असतं खंयचे अस्थिर असतं स्थित्यंतर सतत बदल सहज कळटा खंयचे बदलता पण खंयचे बदल ना. इलेक्ट्रिसिटी बदल ना जाल्यार इलेक्ट्रिसिटीचे कल्ले काम करता पळय पंखे बदलता ती ट्यूबलायट हे जाता नमनमन्या काम ती इलेक्ट्रिसिटी करता तशी हो परमेश्वर नमनमन्या काम करूंक मायेक निर्माण केला. तरी त्या माये गेले हे जावं का आमकां फॅन ना जाल्यार वार लागतले आता फॅन चालू दवरला नाल्यार दगा उजो तशी ताची गरज आसा सगुणाची आमकां गरज हें ओळखून सगुणाकय आमी ताब्यात दवरका आणि ताचो वापर करून आमी निर्गुणाल्या ते पावंक शिकका. आता मी हांगा कल्याण करी राम राया कल्याण करी जनहित विवरी जनहित विवरी जनहित विवरी कल्याण करी राम राया. नंदन्तु साधका सर्वे विनश्यन्तु विदूषकाः अवस्था शाम्भवी मेस्तु प्रसन्नोऽस्तु गुरुः सदा. सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ॐ शान्ति शान्ति
शांती. नमस्कार श्रोते मंडळी. या आईची विवेचन सगळ्यांग तुंगल्या चरणांचे श्री राम श्री समर्थ अंगे ते तुंगल हृदयान तू अंगल हृदयान बसल्या ती सांगतो आम्ही अर्पण करूया. हं? सद्गुरवे नमः सद्गुरवे नमः सद्गुरवे नमः. नमस्कार. आजकाल कोणाक ऐकून काही येणी की कले कोणे कल्ले उरले ना की ललिता ललितापाची उरले ना जाल्यार ती म्हाका दिसता आयकना ती उरलेले हा ऐक ना ती उलयत आसा नासती गले जाल्यार आयकना कलकी म्हाका तेन्ना दिसना चितें खंय तें हें करका तें स्क्रीनच दिसना आशिल्लें. ऐकतच आता ऐकतच उरले. हा नमस्कारू आणि